नमस्कार मित्रांनो, टिप्स इन मराठी चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत। मित्रांनो, आपल्या या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा व आमचे नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्याकरता बेल आयकॉनवर क्लिक करा। मित्रांनो, आज आपण आधार कार्डला लॉक करून आपला पर्सनल डेटा कसा सुरक्षित ठेवू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत आणि परत आधार कार्ड कसे अनलॉक करायचे ते पण सांगणार आहोत। तर चला पाहूया। डिजिटल इंडिया, आजच्या डिजिटल युगात सर्व काही सोपे झाले असले तरी धोका पण तितकाच वाढला आहे। कोण कधी आपला पर्सनल डाटा चोरी करेल याचा काही अंदाज नाही। यासाठी आपल्या आधार कार्डचा डेटा सुरक्षित राहावा म्हणून UIDAIने आधार कार्डने अनलॉक करण्याची सुविधा सुरू केली आहे। याच्या मदतीने आपण आपल्या आधार कार्डाची माहिती अधिकरित्या सुरक्षित ठेवू शकता। आपल्या आधार कार्डची माहिती दोन प्रकारे लॉक करू शकता। नंबर एक, आपण UIDAIच्या वेबसाईट UIDAI.gov.in वर जाऊन आधार कार्ड डेटा लॉक करू शकता। आणि नंबर दोन, आपल्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे त्या नंबरने 1947 यावर 1947 यावर SMS करून पण आपला आधार लॉक करू शकता। आता सुरुवातीला मित्रांनो, आपण पाहणार आहोत ऑनलाईनने आपण आधार लॉक कसे करू शकतो। त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आधारची ऑफिशियल वेबसाईट UIDAI.gov.in वर जा। येथे गेल्यावर टॉप वर माय आधार ऑप्शन दिसेल। माय आधारवर ॲरो ठेवल्यावर आपल्यासमोर अजून काही ऑप्शन दिसतील। त्यामधील आधार सर्व्हिसवाल्या ऑप्शनमध्ये अखेरची शेवटची आधार लॉक व अनलॉकचे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा। लॉक करण्यासाठी UID नंबर टाका, नंतर संपूर्ण नाव व पिनकोड टाका, त्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईलवर OTP वन टाईम पासवर्ड येईल, त्या OTPला सबमिट करा। बस झाले, आपला आधार लॉक होईल। आता तुम्हाला जर आधारला अनलॉक करण्याचे असेल तर मग काय करावं लागेल। अनलॉक करण्यासाठी व्हर्च्युअल ID आणि सिक्युरिटी कोड टाकला की OTP टाकली नंतर आपला आधार अनलॉक होईल। मित्रांनो, ऑफलाईन मेसेज करून पण आपला आधार लॉक आणि अनलॉक करू शकता आणि हे फार अत्यंत सोपे आहे। जर आपणास SMSने आधार लॉक करायचा असेल तर आपला आधार कार्ड सोबत रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर OTP वन टाईम पासवर्डसाठी 1947 वर SMS करावा लागेल। मेसेजमध्ये जा, GET OTP पेस आपल्या आधार कार्डच्या शेवटचे 4 डिजिट, आपल्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक लिहून पाठवून द्या। सेंड टू 1947 वर आपण SMS पाठवल्यानंतर UIDAIकडून आपल्याला SMSद्वारे 6 अंकाचा 6 डिजिटचा OTP मिळेल। यानंतर आपल्याला परत एक SMS 1947 वर 1947 वर करावा लागेल। तो कसा करायचा, टाईप करा LOCK लॉक UID पेस आपल्या आधार नंबरचे शेवटचे 4 डिजिट, अखेरचे 4 अंक, पेस 6 अंकाचा तो आलेला OTP नंबर, याला पाठवून द्या 1947 वर। SMS पाठवल्यानंतर UIDA आपला आधार नंबर लॉक करून टाकेल। आपला आधार नंबर SMSने असा करा अनलॉक। आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर OTP वन टाईम पासवर्ड येण्याकरिता 1947 वर SMS करा। अशा प्रकारे SMS करा, टाईप करा
GET OTP पेस आपल्या आधार नंबरचे अंतिम चार डिजिट, शेवटचे चार अंक आणि पाठवा 1947 या क्रमांकावर. SMS पाठवल्यानंतर थोड्याच वेळेत आपल्याला रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर 6 डिजिटची OTP SMSद्वारे येईल. आपल्याला परत एक SMS करावा लागेल, तो असा करावा. टाईप करा UNLOCK अनलॉक UID पेस व्हर्च्युअल ID चे शेवटचे 6 अंक, जी तुम्हाला जी OTP येते त्याचे 6 अंक टाकावे लागतील. पेस 6 अंकाचा OTP नंबर सेंड करा 1947 वर. आपला SMS सेंड झाल्यानंतर आपला आधार नंबर अनलॉक परत होईल. मित्रांनो, जर आपल्याला ही माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करण्यास विसरू नका. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.